नमस्कार. श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेचा वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे सकाळी 9 ते 12 या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास मी आपणा सर्वांना आमंत्रित करते आणि आमच्या या विद्यार्थ्यांच्या कौतुक समारंभास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.